Good morning, students. In this lecture, we are going to discuss about the deamination process. So, what is meant by deamination that we are going to discuss, and the mechanism of deamination that we are going to discuss today. So, D या शब्दाचा अर्थ होतो की टू रिमूव्ह. डी म्हणजे टू रिमूव्ह काय करायचं आपल्याला? अमाइन ग्रुप रिमूव्ह करायचा आहे, म्हणून म्हटलं आपण इथे अमिनेशन. सो दिस इज रिमूव्हल ऑफ amine group. Removal of amine group in the form of ammonia. अमोनियाच्या फॉर्म मध्ये डबल एम असेल इथे. अमोनियाच्या फॉर्म मध्ये आपल्याला आपला अमाइन ग्रुप आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. आता ही प्रोसेस कशी होते ते आपण बघूया. का बरं अमाइन ग्रुपचं रिमूव्ह करायचं गरजेचं असतं ते आपण आता डिस्कस करूया. सो तुम्हाला माहिती आहे की बॉडी मध्ये अमिनो ऍसिड्स प्रेझेंट असतात. अमिनो ऍसिडचं जनरल स्ट्रक्चर आपण मागच्या लेक्चर मध्ये डिस्कस केलं, त्याचं आपण आता इथे बघतोय. सो अमिनो ऍसिड कडे दोन ग्रुप असतात. एक म्हणजे अमाइन ग्रुप असतो त्याचा, आणि एक म्हणजे त्याचा कार्बन स्केलेटन हा प्रेझेंट असतो. अमाइन ग्रुपला अमाइन ग्रुप का बरं प्रेझेंट म्हटलं? कारण की तिथे अमाइन प्रेझेंट आहे, अमाइन ग्रुप प्रेझेंट आहे, अमोनिया तिथे प्रेझेंट आहे. आता हा अमोनिया जेव्हा एक्सेस होतो बॉडीमध्ये, जेव्हा अमिनो ऍसिडचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढतं, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे? या अमिनो ऍसिडचं जे अमाइन ग्रुप आहे त्या अमाइन ग्रुपचा आपल्याला रिमूव्ह करायचा आहे, आणि जे काही एक्सेस झालेले अमिनो ऍसिड आहे त्यांना आपल्याला कन्वर्ट करायचं आहे आपल्या एनर्जिक मॉलिक्यूल मध्ये. म्हणजेच आपल्याला ग्लुकोज मध्ये एनर्जिक रिएक्शन मध्ये त्यांना एंटर करायचे आहेत. सो कार्बन स्केलेटन जे काही उरलेलं असेल ते कुठे एंटर होईल? आपलं एनर्जी कन्झर्वेशन, एनर्जीच्या पाथवे मध्ये. तर आता डिस्कस करूया अमिनो ऍसिडचं जनरल स्ट्रक्चर. सो अमिनो ऍसिडच्या जनरल स्ट्रक्चर मध्ये एक सेंट्रल कार्बन तुम्हाला इथे दिसतोय. त्याला आर चेन लागलेली आहे. आर चेन व्हॅरी होतो अमिनो ऍसिड टू अमिनो ऍसिड. प्रत्येक 20 अमिनो ऍसिड कडे त्याची आर चेन वेगवेगळी असते, हे आपण डिस्कस केलं होतं. अमिनो ऍसिड कडे अमाइन ग्रुप आहे, अमिनो ऍसिड कडे कार्बोक्सिल ग्रुप आहे. ठीक आहे. अमिनो ऍसिड कडे दोन प्रकारचे ग्रुप आहे, अमाइन ग्रुप आणि कार्बोक्सिल ग्रुप. मग आपल्याला डीअमिनेशन मध्ये काय करायचं आहे की हा डीअमिनेशन मध्ये आपल्याला हा जो अमाइन ग्रुप आपल्याला दिसतोय, हा अमाइन ग्रुप आपल्याला रिमूव्ह करायचा आहे इन द फॉर्म ऑफ अमोनिया. तुम्हाला माहिती आहे की अमोनिया हा टॉक्सिक असतो. कोणाला माहिती आहे अमोनिया का बरं टॉक्सिक असतो? व्हाय अमोनिया कॉज द टॉक्सिसिटी इन दी बॉडी? जर फ्री अमोनिया प्रेझेंट असला तर तो टॉक्सिक असतो, आणि एका ऍसिड सोबत म्हणजे अमिनो ऍसिड मध्ये जर प्रेझेंट असला तर तो नॉन टॉक्सिक असतो, तो इसेन्शियल असतो. पण जर फ्री फॉर्म मध्ये अमोनिया आपण रिलीज करा, NH2 NH3 NH4 जर आपण रिलीज केला अमोनिया, तर तो सेल आपल्या बॉडीसाठी टॉक्सिक असतो. कारण का टॉक्सिक असतो तो? कारण की तो डिरेक्टली ह्युमनच्या ब्रेनच्या सेंट्रल नर्वस सिस्टीम वर जाऊन ऍक्ट करतो. त्यातले जे अरिस्टोसाइट्स असतात जे नर्व सिग्नलिंग साठी मदत करतात, तर त्यांच्यावर डिरेक्टली जाऊन अटॅक तो अमोनिया करतो, आणि त्याच्यामुळे टॉक्सिसिटी इफेक्ट आपल्याला बॉडीमध्ये दिसू शकते. म्हणून हाच अमोनिया काय करायचा आपल्याला? हाच अमोनिया आपल्याला एका नॉन टॉक्सिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचा आहे. सो आपण काय म्हटलं? डीअमिनेशन आपण करतोय, अमोनिया ग्रुपचा आपण रिमूव्ह केलं. हा अमोनिया ग्रुप आपल्याला रिमूव्ह करायचा इतका. आणि या कार्बन स्केलेटनचा आपण कुठे युज करणार आहोत? आपण एनर्जीसाठी याचा युज करणार आहोत, कारण की आपल्याकडे अमिनो ऍसिड एक्सेस झाले, त्याच्यामुळे आपण काय करतोय? डीअमिनेशन करतोय, अमिनो ऍसिडचं ब्रेकडाऊन करतोय. या कार्बन स्केलेटनला आपण यूज करू शकतो आपल्या एनर्जी पाथवेसाठी. जसे की ऍसिटाइल कोए त्याच्यापासून बनवू शकतो. त्याच्यापासून एनर्जिक कीटोन बॉडीज ज्यांच्यामध्ये एनर्जी प्रेझेंट असते अशी कीटोन बॉडीज आपण बनवू शकतो. ऍसिटाइल कोए जो की TCA मध्ये जाऊन एंटर होईल, त्याचं कन्व्हर्शन करू शकतो. जर ग्लुकोजेनिक अमिनो ऍसिड असतील, म्हणजे असे अमिनो ऍसिड की ज्यांच्यापासून आपण ग्लुकोज तयार करू शकतो, त्यांच्यापासून आपण ग्लुकोज सुद्धा तयार करू शकतो. आणि याच अमिनो ऍसिडचं कम्प्लीट ब्रेकडाऊन सुद्धा आपल्याला जर इसेन्शियल नसेल, गरजेचं नसेल, एनर्जी सुद्धा जास्त असेल, तर याचं कम्प्लीट ब्रेकडाऊन फ्रॉम CO2 प्लस H2 मध्ये याचं कम्प्लीट ब्रेकडाऊन आपण करू शकतो. तर हे झालं कार्बन स्केलेटनच्या बाबतीत. मग हा अमाइन ग्रुप आपण कुठे युज करणार आहोत? हा अमाइन ग्रुप आपण युज करू शकतो व्हेरियस मेकॅनिझम साठी. या अमोनियाचा वापर कुठे होतो? हा अमोनिया टॉक्सिक असतो सेलमध्ये. टॉक्सिक असल्यामुळे काय करावं लागतं याला? सेलमध्ये तो टॉक्सिसिटी कॉज करू शकतो. आपल्या ह्युमनच्या बॉडीला तो टॉक्सिसिटी कॉज करू शकतो. काही डॅमेज तो पोहोचवू शकतो. तर या टॉक्सिक फॉर्मला, या अमोनियाच्या टॉक्सिक फॉर्मला एका नॉन टॉक्सिक फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं असतं आपल्याला. त्याच नॉन टॉक्सिक फॉर्मला म्हटलं आपण युरिया. लक्षात ठेवायचं, अमोनिया इज टॉक्सिक अँड युरिया इज नॉन टॉक्सिक टू सेल. and this urea can be excreted to urine. आता हे सगळी प्रोसेस कुठे होते? ही सगळी प्रोसेस होते आपली लिव्हर मध्ये,
किडनीमध्ये यासाठी काही सिग्नलिंग चालते. लिव्हर आणि किडनीमध्ये लक्षात ठेवायचं, एमसीक्यू साठी विचारले जाऊ शकतात. सो डिअमिनेशन म्हणजे काय? रिमूव्हल ऑफ अमाइन ग्रुप. रिमूव्हल ऑफ अमाइन ग्रुप. आता हा अमोनिया टॉक्सिक आहे सेलसाठी, हा ब्रेनला टॉक्सिसिटी करू शकतो. म्हणून या अमोनियाला काय केलं आपण? युरियामध्ये कन्व्हर्ट केलं आणि युरियामध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम एक सायकल करत असते. त्या सायकल आपल्याला पुढे शिकायचं आहे. दॅट इज युरिया सायकल. सो कन्व्हर्शन ऑफ अमोनिया टू युरिया इज टेक्स प्लेस बाय दी युरिया सायकल. लक्षात ठेवायचं अमोनिया इज टॉक्सिक टू सेल. दॅट्स व्हाय अमोनियाला आपल्याला एका नॉन टॉक्सिक फॉर्म मध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. युरिया. युरिया हा वॉटर सोल्युबल असतो. वॉटर सोल्युबल असल्यामुळे तो इझिली आपल्या युरिन थ्रू आपल्या शरीराच्या बाहेर एक्सक्रीट आउट होऊ शकतो. इथपर्यंत क्लिअर आहे जनरल मेकॅनिझम सगळ्यांचं? येस ऑर नो? Yes, sir. येस सर. ओके. सो नेक्स्ट आपण डिस्कस करूया याच्याबद्दल जे की आपण आतापर्यंत बघितलं त्याबद्दल थिओरिटिकल बघूया थोडं. सो डिअमिनेशन. डिअमिनेशन म्हणजे डी म्हणजे रिमूव्हल, अमिनेशन म्हणजे अमाइन ग्रुप. सो डिअमिनेशन इज द रिमूव्हल ऑफ अमाइन ग्रुप from a molecule. From which molecule? From the amino acid molecule. So enzymes that catalyzes these reactions are called as deaminases. So deaminases नावाच्या ग्रुप ऑफ एन्झाइम्स इथे प्रेझेंट असतो. आता जे आपण पुढे ऑक्सिडेटिव्ह आणि नॉन ऑक्सिडेटिव्ह दोन प्रकारचे डिअमिनेशन शिकणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला व्हेरियस प्रकारचे एन्झाइम्स इथे दिसतील. पण मेन त्यांची कॅटेगरी कोणती आहे? त्यांचं ग्रुपिंग आपण एका कॅटेगरीमध्ये केलंय, त्या कॅटेगरीला म्हणायचं डिअमिनेस. लक्षात ठेवायचं एमसीक्यू मध्ये जे काही हायलाइट पॉइंट असतील ते विचारले जाऊ शकतात. सो एन्झाइम दॅट कॅटलायझेस द रिएक्शन इज कॉल्ड ॲज डिअमिनेसेस. ट्रान्सअमिनेशनच्या वेळेस बरं कोणता एन्झाइम बघितला होता आपण? ट्रान्सअमायनेज. ट्रान्स अमायनेजेस नावाचा एन्झाइमचा ग्रुप आपण तिथे बघितला होता. सो इथे रिमूव्हल ऑफ अमिनो ऍसिड करायचा आहे, रिमूव्हल ऑफ अमिनो ग्रुप करायचा आहे. म्हणून इथे आपण एन्झाइम यूज केला डिअमिनेसेस. त्या एन्झाइमला नाव दिलं स्पेसिफिक ग्रुपला डिअमिनेसेस नावाचे एन्झाइम. पुढे नावं त्यांचे व्हॅरी होतील पण एक स्पेसिफाईड ग्रुप आपण त्यांना म्हटलंय की डिअमिनेसेस नावाचा ग्रुप काय करतो? रिमूव्हल ऑफ अमिनो ऍसिड. सो इन ह्युमन बॉडी डिअमिनेशन टेक्स प्लेस प्रायमरली इन लिव्हर. लोकेशन लक्षात ठेवायची, कुठं होतं डिअमिनेशन? लिव्हर मध्ये. However, it can also occurs in kidney. Some sort of deamination takes place in the kidney. So in situations of excess protein intake, लक्षात ठेवायचं एमसीक्यू मध्ये विचारलं जाऊ शकतं की डिअमिनेशन कधी होतं बेटा? की जेव्हा प्रोटीनचा इंटेक जास्त होतो, जेव्हा प्रोटीनचं कॉन्सन्ट्रेशन बॉडीमध्ये जास्त होतं त्यावेळेस काय केलं जातं? डिअमिनेशन केलं जातं. डिअमिनेशन काय करतं? ब्रेकडाऊन ऑफ अमिनो ऍसिड फॉर एनर्जी. एनर्जीसाठी जेव्हा अमिनो ऍसिडला ब्रेकडाऊन केलं जातं त्यावेळेसला काय होतं? डिअमिनेशन नावाची प्रोसेस आपली होते. सो ट्रान्सअमिनेशन मध्ये काय बघितलं होतं? ट्रान्सअमिनेशन मध्ये आपण शफलिंग ऑफ अमिनो ग्रुप बघितलं होतं. पण डिअमिनेशन मध्ये काय करायचं आपल्याला? लिबरेशन ऑफ अमोनिया फॉर युरिया सिंथेसिस. युरिया बनवण्यासाठी आपल्याला काय करायचंय? लिबरेशन ऑफ अमोनिया. अमोनिया काय करायचं? आपल्याला लिबरेट करायचंय. अमिनो ग्रुप आपल्याला कुठून काढायचा आहे? अमिनो ऍसिड पासून काढायचा आहे. सगळ्यात महत्वाचे क्वेश्चन्स या पॅराग्राफ मधून विचारले जाऊ शकतात. लक्षात ठेवायचं, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. त्यानंतर द रेस्ट ऑफ अमिनो ऍसिड्स इज मेड अप ऑफ मोस्टली कार्बन अँड हायड्रोजन अँड इट इज रिसायकल्ड फॉर द ऑक्सिडेशन फॉर एनर्जी. कार्बोक्सिलिक ग्रुप मध्ये काय केलं जातं? एनर्जीसाठी जे काही कंपोनंट असतात ते कार्बोक्सिलिक ग्रुप पासून घेतले जातात आणि त्यांच्यापासून एनर्जी ही डिराईव्ह केल्या जाते. So ammonia is toxic to human system. It convert into urea or uric acid by addition of carbon dioxide molecule. So अमोनियाला काय केलं जातं? अमोनियामध्ये अमोनिया आपला लिबरेट झाला अमिनो ऍसिड पासून. अमिनो ऍसिडचं डिअमिनेशन झालं. डिअमिनेशन झाल्यानंतर अमोनिया आपल्याला मिळाला. याच अमोनियाचं आपण कन्व्हर्शन करू शकतो आपल्या युरियामध्ये बाय ऍडिशन ऑफ carbon dioxide molecule on it, and this lead to toxic form into non-toxic form, and this conversion is called as urea cyclic
ब्रीफ लक्षात ठेवायचं, डिटेल मध्ये आपण पुढच्या लेक्चर मध्ये डिस्कस करूया. सो ammonia is toxic to human system and the enzyme convert it to urea or uric acid by addition of carbon dioxide molecules, which is not considered as a deamination process. So deamination process कुठपर्यंत असेल, फक्त इथपर्यंत deamination आपली प्रोसेस असेल आणि इथून अमोनिया टू युरिया कन्वर्शन इथे काय असेल आपली प्रोसेस, युरिया सायकल. So urea and uric acid can safely diffuses into blood and then excreted in the urine. So this urea is deposited into the bloodstream आणि ब्लड स्ट्रीम मध्ये डिपॉझिट झाल्यानंतर इट गेट एक्सक्रीट आउट, एक्सक्रिशन त्यांचं होतं आणि ते शरीराच्या बाहेर युरिया हे टाकल्या जातं. सो द डिअमिनेशन दोन प्रकारचे आपल्याकडे आहेत, ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन अँड नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन. आता दोन पद्धतीचे डिअमिनेशन का बरं आपल्याकडे आले, कारण की प्रत्येक अमिनो ऍसिड हा वेगळा आहे, प्रत्येक अमिनो ऍसिडचं नेचर हे वेगळं आहे. प्रत्येक अमिनो ऍसिड पासून आपल्याला काही ना काही एनर्जी डिराईव्ह करायची आहे. त्यासाठी आपण काय केलं, बॉडीने काय केलं की दोन प्रकारचे डिअमिनेशन आपल्याला इथे डिस्कस करायचे आहेत. सो ऑक्सिडेटिव्ह आणि नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन आपण डिस्कस करणार आहोत. आता ऑक्सिडेशन म्हणजे काय, कोणी सांगेल? फर्स्ट लेक्चर पासून आपण शिकतोय ऑक्सिडेशन म्हणजे काय. रिमूव्हल ऑफ हायड्रोजन ॲटम. रिमूव्हल ऑफ हायड्रोजन अँड रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन, त्यासोबत सोबत इलेक्ट्रॉन सुद्धा रिमूव्ह होतं, म्हणून त्याला मेकॅनिझम म्हणतो आपण ऑक्सिडेशन. सो इथे काय करायचं आपल्याला, डिअमिनेशन करायच्या वेळेस डिअमिनेशन करता करताच आपल्याला काय करायचंय, ऑक्सिडेशन सुद्धा करायचंय, म्हणजे H पॉझिटिव्ह आयन आपल्याला सुद्धा काढायचा आहे आणि इलेक्ट्रॉन सुद्धा त्याबरोबर काढायचा आहे. रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन अँड रिमूव्हल ऑफ H पॉझिटिव्ह आयन. सो ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन मध्ये लिबरेशन ऑफ फ्री अमोनिया from the amino group of amino acid is coupled with oxidation. So the removal of ammonia and the removal of electron or H positive ion is both processes are coupled. That's why this process is called as oxidative deamination. So this takes place in most in the liver, same as that discussed earlier. Liver and kidney मध्ये ही process होतं. The purpose of oxidative deamination is to provide free NH3 for urea synthesis and alpha keto acid for variety of energy generation reactions. So याचा पर्पज काय, ऑक्सिडेटिव्ह डिएमिनेशनचा अल्टिमेटली, किंवा आपल्याला जो काही अमोनिया मिळेल आपल्याला तो पुढे आपल्या युरिया सिंथेसिस साठी त्यांचं रिक्वायरमेंट असेल आणि अल्फा किटो ऍसिडचं फॉर्मेशन, म्हणजे एखाद्या अमिनो ऍसिड मध्ये काही रिशफलिंग झालं त्याचं कन्व्हर्शन अल्फा किटो ऍसिड मध्ये सुद्धा होऊ शकतं. म्हणजे अमोनिया आहे एखाद्या ऍसिड कडे, म्हणूनच आपण काय म्हटलं त्यांना अमिनो ऍसिड म्हटलं. तर अमिनो ऍसिड रिमूव्ह झाला, ऍसिड ग्रुप प्रेझेंट आहे, मग काय म्हणू आपण त्याला, कीटो ऍसिड म्हणू. सो त्याचं एक एक्झाम्पल बघूया आपण. L amino acid is converted into the alpha keto acid and the removal of NH3 group takes place. This all process is done by the enzyme L amino acid oxidase. Oxidase आहे म्हणजेच काय करतोय हा H2 रिमूव्ह करतोय, म्हणजेच इथे त्याच्याकडे काय असेल, एक को फॅक्टर प्रेझेंट असेल, त्यालाच म्हटलं आपण FNN. ठीक आहे, फ्लॅविन मोनोन्यूक्लियोटाइड. फ्लॅविन मोनोन्यूक्लियोटाइड कडे त्याचा जो काही एल अमिनो ऍसिड पासून आपण म्हटलं रिमूव्हल ऑफ हायड्रोजन ग्रुप तिथे होतो, H2 रिमूव्ह होतो, तिथे एफएमएन सोबत H2 अटॅच होईल आणि हाच एफएमएन पुन्हा कन्वर्ट होईल एफएमएन मध्ये आणि हा H2 जो आहे तो लोड केला जाईल हाफ O2 पर्यंत. हाफ O2 वर लोड केल्यानंतर हाफ O2 इज कन्वर्टेड इनटू द H2O2 and this reaction is takes place by the enzyme catalase. Catalase नावाची रिएक्शन, catalase नावाचा एन्झाइम रिएक्शन कॅटॅलिसिस करतो. सो H2O2 मधून पुन्हा H2O निघून जाईल आणि हाफ O2 आपल्याकडे राहील. आता O2 ला O2 चा हाफ O2 का बरं म्हटलंय आपण, कारण की O2 ला डायरेक्टली फक्त O लिहू शकत नाही, कारण की जर आपण त्याला O लिहिलं तर त्याला काय होतं, तो हाफ रॅडिकल म्हणून, फ्री रॅडिकल म्हणून कन्सिडर केलं जातं, पण तसं तिथे नसतं. सो हाफ O2 आणि H2 मिळून H2O2 तयार होतो आणि पुन्हा काय केला जातो, हा H2O रिलीज केला जातो आणि एक हाफ O2 तिथे मिळतो आणि हाच पुन्हा हाफ O2 जो आहे तो एफएमएन सोबत प्रेझेंट असलेल्या H2 वर जाऊन अटॅच होतो आणि अशा पद्धतीने काय होतं, जो आपला H2 रिलीज झाला होता तो इन द फॉर्म ऑफ वॉटर आपला काय होतो,
रिमूव्ह केला जातो. इन द फॉर्म ऑफ वॉटर हा रिमूव्ह केला जातो आणि अल्टिमेट एम आपलं कुठे सॅटिस्फाय झालं, की हा जो एल अमिनो ऍसिड आहे त्याच्यापासून काय केलं आपण अमिनो ग्रुप रिलीज केला आणि हा अमिनो ग्रुप पुन्हा कुठे एंटर होईल आपल्या युरिया सायकल मध्ये आणि इट कन्व्हर्टेड इंटू युरिया अँड दिस टॉक्सिक NH3 इज released and excreted outside the body. इथे ऑक्सिडेशन झालं म्हणून या प्रोसेसला म्हटलं आपण ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन झालं. अमोनिया ग्रुप रिमूव्ह झाला म्हणून म्हटलं आपण याला ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन अँड द फॉर्मेशन ऑफ अल्फा कीटो ऍसिड अँड दिस अल्फा कीटो ऍसिड इज युटिलाइज्ड फॉर द एनर्जी generation. This alpha keto acid is utilized for ultimately for the energy generation. So L amino acid oxidase do not act on glycine. हा जो एन्झाइम आहे हा ग्लायसिन वगळता सगळ्या अमिनो ऍसिड वरती ऍक्ट हा करू शकतो. सगळ्या एल अमिनो ऍसिड वरती हा ऍक्ट करू शकतो. असेल काही त्यांचं स्टेरिओ आयसोमेरिक फॉर्म ग्लायसिनचे की जेणेकरून त्यांना तो त्यांच्या त्या ऍक्टिव्ह साइड वरती तो अटॅच होऊ शकत नाही. असेल काही स्पेसिफिक रिझन्स कारण की ग्लायसिन हा एक छोटा अमिनो ऍसिड आहे. सगळ्यात छोटा अमिनो ऍसिड आहे तो. सो ग्लायसिन वगळता तो सगळ्या बाकीच्या एल अमिनो ऍसिड वरती तो ऍक्ट करू शकतो आणि त्यांचं काय करू शकतो डिअमिनेशन तो करू शकतो. त्यानंतर बघूया नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन. नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन मध्ये कोणत्याच प्रकारचं ऑक्सिडेशन होत नाही. कोणत्याच प्रकारचं ऑक्सिडेशन तिथे होत नाही आणि त्याच्यामुळे रिमूव्हल ऑफ H3 तिथे होणार नाही. रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन तिथे होणार नाही. रिमूव्हल ऑफ कशाचं होईल फक्त अमिनो ग्रुपचा आपलं होणार. सो सम ऑफ द अमिनो ऍसिड कॅन बी डिअमिनेटेड टू लिबरेट NH3 विदाउट अंडरगोइंग ऑक्सिडेशन. वर्ड मध्ये सांगते शब्द तुम्हाला सांगते नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन. सो एन्झाइम फर्स्ट आपण मेकॅनिझम बघतोय अमिनो ऍसिड डिहायड्रेटेज नावाच्या एन्झाइमचं एक मेकॅनिझम बघतोय. सो अमिनो ऍसिड डिहायड्रेटेज इज हेल्प इन द रिमूव्हल ऑफ अमिनो. आता इथे जे काही आपण पुढे मेकॅनिझम बघणार आहोत ते प्रत्येक अमिनो ऍसिड साठी वेगवेगळे एन्झाइम्स आपण बघू. पण इथे ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन साठी एकच एन्झाइम आपल्याला लागेल. एक कॉमन ग्रुप असेल एल अमिनो ऍसिड ऑक्सिडेज. पुढे आपल्याला लागतील वेगवेगळे. सो सिरिन, थ्रिओनिन अँड होमोसिरिन या 3 अमिनो ऍसिड साठी आपला एन्झाइम लागेल अमिनो ऍसिड डिहायड्रेटेज. अमिनो ऍसिड डिहायड्रेटेज रिमूव्हल ऑफ NH3 करेल. रिमूव्हल ऑफ NH3 झाल्यानंतर युरिया सायकल मध्ये NH3 एंटर होईल आणि पुन्हा एक्सक्रीट होईल इन द फॉर्म ऑफ युरिया. सो this amino acid is converted into the alpha keto acid and this alpha keto acid is further utilized for the energy generation. त्यानंतर बघूया अमिनो ऍसिड डी सल्फा हायड्रेसिस. सो डी सल्फा हायड्रेटेज का बरं म्हटलं आपण कारण की इथे अमोनिया ग्रुप रिलीज होता इथे सल्फर ग्रुप सुद्धा रिलीज झाला. आता हे सल्फर ग्रुप कुठे प्रेझेंट असतील जे सल्फर कंटेनिंग अमिनो ऍसिड आहेत जसे की सिस्टीन त्याचं एक्झाम्पल आहे. सो सिस्टीन सारख्या अमिनो ऍसिड मध्ये डी सल्फा हायड्रेसेस नावाचा एन्झाइम काम करेल आणि सल्फर ग्रुप सोबत सोबत तो काय करेल NH3 रिमूव्ह करेल. जे आपलं मेजर काम होतं NH3 रिमूव्ह करण्याचं डिअमिनेशन आणि कन्वर्ट होईल पायरुवेट मध्ये आणि हा पायरुवेट तुम्हाला माहिती आहे की पायरुवेट कुठे एंटर होतो पुढे जाऊन पायरुवेट एंटर इनटू द क्रिप्स. yes first in the linkage reaction converted into acetyl CoA and then into the Krebs cycle. So the sulfur containing amino acid namely cysteine, homocysteine that undergo deamination coupled with the desulfahydration to give the keto acid. त्याच्यापासून आपल्याला काय मिळतो keto acid जो की एक पायरुवेट सुद्धा एक keto acid आहे. सो त्यानंतर बघूया डिअमिनेशन ऑफ हिस्टिडीन. हिस्टिडीनच्या डिअमिनेशन साठी एन्झाइम लागतो हिस्टिडेज नावाचा एन्झाइम. हिस्टिडीन पासून हिस्टिडेज रिमूव्ह झाला. हिस्टिडेज नावाच्या एन्झाइमने काय केलं अमोनियाचं रिमूव्ह केलं आणि युरोकॅनेट नावाचा आपल्याला एक सबस्टन्स भेटला आणि हा कुठेतरी फर्दर आपला कुठेतरी एनर्जी पाथवे मध्ये किंवा दुसऱ्या कोणत्या पाथवे मध्ये आपला एंटर होईल. So urocanate enter into some other energy conversion pathway. So the enzyme histidase act on histidine to liberate NH3 by non-oxidative deamination process.
सो इथपर्यंत आपण डिस्कस केलंय डिअमिनेशन प्रोसेस बद्दल. एक क्विक रिव्हिजन करून घेऊया. क्वेश्चन कुठून विचारले जातील तुम्हाला? क्वेश्चन या पॅराग्राफ मधून विचारले जातील की डिअमिनेशन म्हणजे काय? रिमूव्हल ऑफ अमिनो ग्रुप. ट्रान्सअमिनेशन म्हणजे काय? ट्रान्सफर ऑफ अमिनो ग्रुप. दोघांमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. शब्दच तुम्हाला सगळं सांगून जातात. सो एन्झाईम कोणता लागेल? डिअमिनेज नावाची कॅटेगरी आपल्याला इथे लागेल एन्झाईमची. सगळे एन्झाईम्स डिअमिनेज नावाचे होते. त्यानंतर कुठे होईल? लिव्हरमध्ये होईल. का बरं होतं? जेव्हा एक्सेस प्रोटीनचा इंटेक होतो तेव्हा अमिनो ऍसिड एनर्जीसाठी युटिलाइज केल्या जातात. ट्रान्सअमिनेशन मध्ये काय होतं? ट्रान्सअमिनेशन मध्ये काय होतं? की तिथे शफलिंग ऑफ अमिनो ग्रुप होतं. डिअमिनेशन मध्ये काय होतं? की रिमूव्हल ऑफ अमिनो ग्रुप तिथे होतं. रिमूव्हल ऑफ अमिनो ग्रुप टेक्स प्लेस इन द deamination. So the rest of amino acid is made up of mostly the carbon, hydrogen recycled for the energy. त्यानंतर जे काही अमिनो ऍसिड आपले उरलेले, जे काही आपलं कन्व्हर्शन झालेलं ते कुठे केलं जातं? यूज ऑक्सिडेशन साठी एनर्जी युटिलायझेशन पाथवे. युरिक ऍसिड किंवा युरिया जो काही आपला कन्व्हर्ट झाला तो एक्सक्रीट आउट बॉडीमध्ये केला जातो कारण की तो नॉन टॉक्सिक फॉर्म असतो. अमोनिया इज अ टॉक्सिक फॉर्म अँड युरिया इज अ नॉन टॉक्सिक फॉर्म अँड वॉटर सोल्युबल फॉर्म. तर अशा पद्धतीने आपण दोन मेकॅनिझम डिस्कस केले, ऑक्सिडेटिव्ह आणि नॉन ऑक्सिडेटिव्ह डिअमिनेशन. तो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करूया युरिया सायकल बद्दल.